नमस्कार. आज आपण अप्पे बनवणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य: 2 वाट्या तांदूळ, अर्धी वाटी उडीद डाळ, पाव वाटी चणा डाळ, 1 कांदा आणि 2 ते 3 मिरच्या, 1 टोमॅटो, दोन्ही डाळी व तांदूळ स्वच्छ धुवून 5 तास भिजत ठेवावे. नंतर त्या वाटून घ्याव्यात. डाळ व तांदूळ यांचे मिश्रण एकत्र करून व्यवस्थित ढवळून घ्यावे. आणि ते 8 तास फर्मंट होण्यासाठी ठेवून द्यावे. आठ तासानंतर त्या मिश्रणात थोडेसे पाणी, मीठ, कांदा, टोमॅटो व मिरच्या बारीक चिरून टाकावेत. आता अप्पे पात्राला थोडेसे तेल लावून घ्यावे व त्यात हे मिश्रण घालावे. पाच मिनिटं गॅसवर शिजू द्यावे. बघा कसे अप्पे मस्त वर आलेत. आता ते पलटून घ्यावेत. दुसऱ्या बाजूने 2 मिनिटे भाजून घेऊया. हे आपले अप्पे आतून सॉफ्ट आणि वरून क्रंची झाले आहेत. अशा प्रकारे आपले अप्पे तयार झाले आहेत.
तुम्ही हे अप्पे चटणी बरोबर, सॉस बरोबर खाऊ शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.